हे डीलर मीट आहे आमच्या सेलोचे प्रोडक्ट्स आहे ते आमचे सेलोचे इकडे 2 डिस्ट्रीब्युटर आहे एक शांतादुर्गा डिस्ट्रीब्युटर आहे आणि एक रुद्रा मार्केटिंग डिस्ट्रीब्युटर आहे। शांतादुर्गा डिस्ट्रीब्युटर आहे जे आमचं स्टील ओपलवेअर ग्लासवेअर कुकवेअर बघतात आणि रुद्रा मार्केटिंग आहे जे आमचं थर्मोवेअर हाऊसहोल्ड संपूर्ण कॅटेगरी बघतात। हे आम्ही रुद्रा मार्केटिंग आणि शांतादुर्गा आम्ही गेले 4 वर्षापासून डिस्ट्रीब्युटर बनवलेले आहेत। त्याच्या अगोदरचे डिस्ट्रीब्युटर जे होते ते मार्केटमध्ये व्यवस्थित आमचं डिस्ट्रीब्युशन नव्हतं आणि डीलर लोकांना फार त्रास व्हायचा मार्केटमध्ये माल मिळायला किंवा सर्व्हिस मिळायला। सेलोकडे एवढी मोठी रेंज असल्यामुळे आम्हाला प्रॉपर डिस्ट्रीब्युटर हवे होते, तर ह्या दोघांनी आल्यानंतर संपूर्ण मार्केटमध्ये फार चांगल्या रीतीने डीलरना मदत करत आहेत, व्यवस्थित माल पोचवत आहेत, पूर्ण रेंज देत आहेत। तर त्यासाठी आज 364 दिवस आम्ही डीलरकडे जातो। एक दिवस आहे ज्या दिवशी डीलर आमच्याकडे येतो आणि आमचा पूर्ण माल बघतो। इकडे फक्त आम्ही नवीन प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत। कंपनीकडे जवळजवळ 4000 SKUs आहेत, प्रोडक्ट आहेत। त्यातले प्रत्येक वेळेला प्रत्येक प्रोडक्ट घेऊन जाणं डिस्ट्रीब्युटरना पॉसिबल नसतं, त्यामुळे त्यांना आम्ही इकडे बोलून इकडे हा संपूर्ण डिस्प्ले लावलेला आहे। गोव्यामध्ये किती आहे डिस्ट्रीब्युटर? गोव्यामध्ये 2 डिस्ट्रीब्युटर आहेत आमचे आणि आमचे जवळजवळ आम्ही इकडे गोव्यामध्ये कमीत कमी 400-450 डीलर्स आहेत आमचे, त्यांना आम्ही हा प्रोडक्टच्या थ्रू सर्व्हिस करतो। हे प्रोडक्ट आमचे कन्झ्युमर येतात आणि कन्झ्युमर आमचे प्रोडक्ट इकडनं त्यांच्या डीलरच्या नेटवर्ककडनं घेऊन जातात। इथे जे सर्व जे डिस्प्ले आहे सर्व नवीन प्रोडक्ट बहुतेक सगळे नवीन प्रोडक्ट आहे। आज सेलो ही ग्रोईंग कंपनी आहे। जसं आपण सांगतो की मेड इन इंडिया, तर सेलोचे बहुतेक प्रोडक्ट इंडियामध्ये मॅन्युफॅक्चर केले जातात आणि मॅन्युफॅक्चर करून आम्ही संपूर्ण डीलर आमचं ऑल इंडियामध्ये जवळजवळ 50,000 रिटेलर्स आहेत, तर 50,000 रिटेलरपर्यंत डिस्ट्रीब्युटरच्या थ्रू आम्ही पोचवतो। त्याचप्रमाणे आम्ही गोव्यामध्ये ही दोघे डिस्ट्रीब्युटर थ्रू हे पूर्ण गोव्याच्या पूर्ण इंटिरियरपर्यंत आम्ही आमचा माल त्यांच्याकडे पोचवतो। आज जे आम्ही प्रोडक्ट ठेवले आहेत त्याच्यामध्ये थर्मोवेअर हाऊसहोल्ड स्टील ग्लासवेअर ओपलवेअर ह्याचे संपूर्ण नवीन रेंज आहे, ती नवीन रेंज ठेवलेली आहे आणि ही संपूर्ण नवीन रेंज डीलर सगळे येत आहेत, फार खुश होत आहेत आणि त्यांना आता येणाऱ्या फेस्टिव्ह सीझनसाठी जसं दिवाळी येईल क्रिसमस येईल त्यासाठी त्यांना आपले प्रोडक्ट चूज करून कस्टमरपर्यंत पोहोचवण्याची एक फॅसिलिटी त्यांना मिळेल। माझं नाव सुधाकर पवार, मी प्रेसिडेंट आहे सेलोचा। मी डिस्ट्रीब्युशन सेल्स मार्केटिंग सगळं बघतो मी। आणि सर गोव्याचं मार्केट कसं आहे? गोव्याचं मार्केट फार चांगलं आहे। सेलो जर जाल तुम्ही सगळ्या ठिकाणी तुम्हाला सेलोचे प्रोडक्ट मिळतील, कारण सेलोकडे जी व्हरायटी आहे ती संपूर्ण इंडियामध्ये कुठच्याच ह्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चररकडे नाही आहे। कारण अंडर वन रूफ त्यांना थर्मोवेअर मिळतं, हाऊसहोल्ड मिळतं, स्टील मिळतं, त्यांना ग्लासवेअर ओपलवेअर आणि हे संपूर्ण आम्ही मॅन्युफॅक्चरिंग केलेले प्रोडक्ट सगळे त्यांना मिळतात। त्यामुळे सगळे डीलर संपूर्ण कंपनीवरती खुश आहेत। आमचे डिस्ट्रीब्युटरांची सर्व्हिस चांगली असल्यामुळे त्यांनाही त्याच्यामध्ये माल कस्टमरला देण्यासाठी फार इझी पडतं आणि प्रत्येकाच्यापर्यंत आम्ही पोचतो, ना की डीलरला आमच्याकडे येऊन माल घेऊन जावा लागतो। त्यामुळे त्यांची काळजी आम्ही घेतो, आमची काळजी ते घेतात। डीलर्स मीट आहे ही गोव्यामध्ये जवळजवळ आम्ही 7वी-8वी डीलर मीट करतो आहे आणि दरवर्षी आम्ही डीलर मीट करतो, कारण डीलरना नवीन नवीन प्रोडक्ट दाखवू शकतो। फक्त मध्ये कोविडच्या पिरियडमध्ये आम्ही 2 वर्ष डीलर मीट केली नव्हती, तर हे चांगला आम्हाला रिस्पॉन्स असतो आणि सगळेजण फॅमिलीसकट येतात, त्यांना पण एक दिवस एन्जॉयमेंट होतो, प्रोडक्ट बघायला मिळतात आणि आमचे जे प्रोडक्ट आहे हे पूर्ण फॅमिली इन्व्हॉल्व होऊन माल विकतं। त्यामुळे आम्हालाही कंपनीला त्याच्यामध्ये शिकायला मिळतं, कस्टमर काय सांगतं, काय हवं काय नको, ते नवीन नवीन प्रोडक्ट त्यांची आम्हाला ऊर्जा मिळते आणि ऊर्जेने आम्ही नवीन अजून चांगलं काम करतो। माझं नाव शांतादुर्गा मार्केटिंग, म्हजें नाव सत्यवान मंगेश नायक। म्हजे कडेन सध्या 7 एजन्सी आपण सेलो ओपलवेअर ग्लासवेअर आणि थर्मोवेअर थर्मो स्टील सेलोची ही हांव गेली आतां 5 वर्सां पळयता। पयलीं हांगा डिस्ट्रीब्युटर आसले, पण आमची सर्वीस बरी आसल्यार आनी डीलर आमकां फूल बरें कॉपरेशन दिता, त्या प्रमाणे आमचो वेवस्थीत धंदो चलता म्हणटा असो। सो गोंयांत कशें अशें मार्केट चल्लां? गोंयांत एक्चुअली तशें मार्केट सध्या स्लोच आसा, पण आमचे सेलोचे आतां आमी चडशे जे कॉम्पिटिटर आहा न्हू तेका आमी बीट करीत आयिल्ले, कित्याक आमी रेगुलर मार्केटान आसा। डीलराकूय कॉन्फिडन्स येवंक जायो की आमी सर्वीस बी बरी येता डीलरांक। आणि गोंयांत सेलोचे सगळे प्रोडक्ट अवेलेबल सगळे पेडणे टू काणकोण, आमचे वाळपय टू काणकोण आनी पेडणे टू पेडण्या पर्यंत सगळ्याक ऑल ओवर गोवा आमी डिस्ट्रीब्युटर आहा।
तुमचें नाव सर? हांव श्रीपाद प्रभू रुद्रा मार्केटिंग फॉर्म आसा म्हजे सॅलोचे 2 डिस्ट्रिब्युटरशीप आसा म्हजे एक म्हटल्यार थर्मोवेअर आसा आनी हावज होल्ड आसा दोनूय आसा तुम्ही दोघं ऑल ओव्हर गोवा हय ऑल ओव्हर गोवा करता हाय जी डीलर मेळत न्ही तेजो फायदो कितें जाता म्हणटा डिलर मीट म्हळ्यार एक डिलरांक चेंजीस जाय पडटा हांगा डिलर मीट दवरले काय ना डिलरांक सगळे प्रॉडक्ट पळोवपाक मेळटा डिस्प्ले पळोवपाक मेळटा डिस्प्ले पळोवंक मेळटा ते कितें घेवपाचें कितें तेंच्या दुकानान चलता जाल्यार तांकां कितें दिसता थोड्यांक आमी डंप करता अशें डंप करता आमचे सगळे चडशे प्रोडक्ट फास्ट मुवींग आहा न्हू तेच तांकां आमी दिता आनी तांकां कॉन्फिडन्स येता एवरी डिलर आनी डिलर मीट आमचे कडचे एक फॅमिली प्रोग्राम जायना तसो आमी डिलर मीट करता बाकीच्या कंपनी सारके फक्त एक 1 पर्सन अशें करिना सो दीस इज फॉर फॅमिली आमची आनी तो आमकां रिस्पॉन्स मेळटा गोंयान नियर अबावट आमचे 125 डिलर आहा 125 ते 150 ABCD अशें मेळून. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.